लगा कार भाऊ लगा रानात गवत टाकतो लगा कुठे टाकले रानात गवत टाकतो लगा बोलतोय आम्ही बोलतोय काय सांगितलं असं असतं काय गावात काय बाबा काय बघायचं काय बांधणं ही असं राहणार असतं काय गावात काय अरे ही काय काय टाकलं नाही काय काय बांध न्याय करायला काय दुनिया काय भाऊ का आपलं काय बोलत नाही म्हणून लगा हाय मोठा भाऊ लागा तू आमच्या लागा टपरीवर लागा ही करायला जगून जगून लका आम्ही आलो म्हणलं गावावर कधीतरी लका म्हणलं रान करून खावा हे करून खावा तुमच्या बेन होतं की लका इतके दिवस पुण्याला काय लगा काय पाहू बुद्ध लगा जरा पटला असं बोल की काय मग सासऱ्याचं गाबाळ खाल्लं की तुझ्या बायकोनं तू आला का तुमचं पोर गुरकतंय की नाही न्याय राहिलाच नाही आला का बाहो तो माझ्या रानात गवत बी टाकतोय वरला वरलाय म्हणून काय बोलत बी नाही माझ्या भाऊजाईला आई समान मानली मी लगा भाऊजाई तर लगा पुढचं शेंड खोटून हो की तुझा लेख काय नीट बोला नीट बोला कारण ही आमच्या गावात मग आपली नंबर आणले सरपंच मका 2 महिन्यापूर्वी काय टाकलंय मला सरपंच तिकडे काल वगैरे तर चालू आहे पुढं चला बरं सरपंच इकडे बघा ऐका सरपंच ऐका थांब बोलतोय ना मी माझा भाव आणि मी बघून घे इकडे तू बी सरपंच तुमच्याकडे जर न्याय असला बोला की काही चेपल घ्या हातात आमचं तोंड हा ना मला सांगा मी बोलतोय तेव्हा हे त्यांचं रान हा हे आमचं रान हलक्या वाटणीवर मी आलो बहारी वाटणी घेतली बरं घ्याय ना का बहारी वाटणी हलकी वाटणी कुणाला असते बारक्याला भारी असते बरोबर आहे का ना तेव्हा हलक्या वाटणीवर मी आलो बहारी त्यांनी बिचारीने घ्याय ना का बरं माझा भाव जायचे ती लोक नाही आता तुम्ही विचार करा बाण तिथं आमचं रान इकडं तिकडं खुरपत आमच्या रानात गावात खावं बरं तुम्हाला काय अडचण तुम्ही का असं करताय नाही काय बरं का काय ह्यांना बघण्याशिवाय सरपंच जेव्हापासून आम्ही पुण्याहून जगून आलोय का नाही वहिनीला बरं बोल नका तुम्ही कसला बांधून काय बोलता तुम्ही तुम्हाला कळाय पाहिजे तुम्ही एकाची लेकर राहायचं असते आता आले ते पुण्याहून तर जगू दे त्यांना बी आम्ही काय नाही म्हणतोय काय नाही म्हणतो कशाला भांडण करताय तुम्ही बोलू द्या बोलू द्या काय असेल ती बारकी बोल नका अहो सरपंच न्याय म्हणून कुठं आहे का नाही ह्या जगात शिल्लक मोठा आहे म्हणून काय बी ऐकून घेतो असलं बी ऐकून घ्यायचं हा
गुरुकते पोरगा बारक्या चुलत्याला. मोठी भाऊ आहे म्हणून बारकी बोल बाया कशाला बोलताय मध्ये? काय उगा आपलं बाबा- आता आम्हाला बी कळतंय आम्ही एका आईची लेकर राहाव गुन्हे गोविंदाने कसं राहायचं संसार करायचा सगळं बरोबर असलं खरं बोललं की राग येतो. कशाचं? किती बार गप्प बसा बोललाय? जरा, गप्प बसा. किती बोलतोय बार ना बोललाय? बोलतोय ना आम्ही. त्यांना पडी होतं ते चांगलं होतं. तुम्ही दोघं आयुष्यभर ह्या जगात सरपंच आयुष्यभर न्यायच नाही कुठं नाही तुम्ही दोघं जण आपली बसवून विचार करा, काय विचार करता राव असा त्रास दिल्यावर बरं आहे का एक दुसऱ्याला समजून घ्या. काय राव काय समजून घ्यायचं आणि काय खरं आहे राव आणि एक दिवसाचं नाही यांचं रोजचं रोजच आहे असलं रोजचं रोजच नाही यांचं असलं. मोटरीची पाय आली काम करतो का तुम्हाला? मोटरच बिघडली एक जणाने कुणीतरी टाटरच बिघडला एकत्र आम्ही वर घेतलाय म्हणून रोजचं त्रास आहे तुमचा आम्हाला. काय त्रास आहे तुम्हाला मग? आम्ही काय कामधंदा करतो गपला का का? तात्या थोरला का भाव तू भरलेला मातीत घाला. लगा सगळं थोरला म्हणून गपा सगळं गिल्लच की काय सरपंच कसा बोलतोय याला पटतंय का बारक्यावर कशावर गप्पाची वास? शांत घ्या. बघू आपण मिठू बारक्याला का ते तर बसून लय सगळं. गप्पात नका बाळगायची. हा हो, गप्प बसा की जरा तुम्ही. बाबा, नाही ना, बघितलं का बोलणं? बघितलं का बोलणं? तिथं गावावर राहिला असतो. तुम्ही पण गप्प बसा. काय न्याय सांग चल ग राव दे टाका उपटा आमचा मग चल रे पोरा चला चला काय जावा चल इकडे घरी चल नको खुरपाय नको काय बांधावर आम्ही हे करतो. नाही उपटून टाका म्हणजे हा हिथं आम्ही नसेल तेवढं चांगलं आहे ह्यांना चल ग शांत राहा. काय म्हणला तू काय म्हणला नाही बांध हितवर पार्क मग इथनं करून इथपर्यंत आणताना काय म्हणतात? हे तुम्ही गप्प बसा. राहू द्या, शांत घ्या जरा, मिठून घ्या. मिटवून घ्या. बसून मिठू. दोघं भाऊ आहे, मिठून बसू. बसून मिठू आपण सगळं काम. तर आमच्या रानापत्र औषध मारायचं इकडं. मग ए वहिनी ही बी रान घ्या ए, गिरे काय माहिती नसतं तुम्हाला का बा? काय माहिती नसतं बायको मोहर घालता आणि मागं राहता. हा बघा बायको मोर घातली आणि हो काही गुळ खोबरं वाटलंय ह्यांनी आम्हाला करा संसार तुम्हीच हे चल ग टाका उपटून म्हणजे तुमच्या मनासारखं होईल त्यात जनावरं हा, खाते. खाते. तुम्ही गेला तर माझी जनावरं खाते, उपटून टाकू आम्ही. राहू दे शांत घ्या जरा शांत चला आपलं गावात काढू. काढू गावात काढू बाबा चला त्यांच्या नादी लागायचं त्यांच्या पुण्या किती गबाळ आहे पुण्या मुंबईचं